नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. शिरोडा केरवाडीत मच्छीमार बोट बुडाली, एक बेपत्ता, दोघांना वाचवण्यात यश. देवगड हापूसच्या नावाखाली कर्नाटकी हापूसची विक्री, आंबा बागायतदार संघटना आक्रमक. आणि सुंदरवाडीच्या वेशीवर दुर्गंधीचा वास. आता पाहूया सविस्तर बातम्या. बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा, आस्वाद परंपरेचा, गोडवा नात्याचा, गारवा आनंदाचा, गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा. गोकुळ आईस्क्रीम. आज पहाटे अचानक आलेल्या सोसाट्याच्या वाऱ्यानं शिरोडा केरवाडी येथून समुद्रात मासेमारी करण्यासाठी गेलेली बोट बुडाली. यात केरवाडी येथीलच राजन राघोबा सारंग हे बेपत्ता झाले आहेत. रोडीचे मालक प्रकाश राघोबा सारंग व त्यांचा मुलगा राघोबा उर्फ दाजी प्रकाश सारंग यांना वाचवण्यात दुसऱ्या होडीला यश आलं आहे. शिरोडा केरवाडी येथून नेहमीप्रमाणे एकाच कुटुंबातील प्रकाश सारंग व त्यांचा मुलगा दाजी व त्यांचा भाऊ राजन सारंग हे मच्छीमारीसाठी समुद्रात गेले होते. यावेळी पहाटे अचानक झालेल्या सोसाट्याच्या वाऱ्यामुळे ही मच्छीमारी बोट बुडाली. यात प्रकाश सारंग व त्यांचा मुलगा दाजी यांनी बोटीवर असणाऱ्या ऑइल टँकरच्या सहाय्यानं आपले प्राण वाचवले. त्यानंतर त्या ठिकाणी पोहोचलेल्या दुसऱ्या होडीनं त्यांना किनाऱ्यावरती आणले. मात्र राजन सारंग हे समुद्रात बुडाले. दरम्यान राजन सारंग यांचा समुद्रात सकाळी इतर होड्यांच्या सहाय्याने शोध घेण्यात आला. मात्र दुपारी उशिरापर्यंत ते बेपत्ताच होते. दरम्यान पोलीस व महसूल प्रशासनानं घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. यावेळी घटनास्थळी जिल्हा परिषदचे आरोग्य व शिक्षण सभापती रितेश राऊळ, शिरोडा सरपंच लतिका रेडकर, उपसरपंच चंदन हाडकी, केरवाडी येथील मच्छीमार सोसायटीचे चेअरमन काशीनाथ नारेकर यांनी भेट दिली. बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. झाराप कमळेर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण करणारी तब्बल 6 ते 7 फूट लांबीची मगर अखेर वाईल्ड लाईफ रेस्क्यूअर सिंधुदुर्ग संस्थेच्या धाडसी टीमनं मध्यरात्रीच्या थरारक मोहिमेत पकडून वनविभागाच्या ताब्यात दिली. ही घटना नितीन मांजरेकर यांच्या घराजवळ घडली असून रात्री सुमारे 12:30 वाजण्याच्या सुमारास संपूर्ण परिसरात मोठी धावपळ उडाली होती. मगरीच्या हालचालींची माहिती मिळताच वाईल्ड लाईफ रेस्क्यूअर सिंधुदुर्ग संस्थेची टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. ग्रामस्थांच्या मदतीनं अत्यंत सावधगिरीनं आणि शिताफीनं रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आलं. अखेर काही तासांच्या प्रयत्नानंतर मगरीला सुरक्षितरित्या पकडण्यात यश आलं. ही मोहीम सावंतवाडीचे एसीएफ वैभव बोराटे तसंच मठ वनपरिक्षेत्र अधिकारी सावळा कांबळी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
रेस्क्यूअर सिंधुदुर्ग, अध्यक्ष विष्णू मस्के. रात्रीचे जवळपास आता 12 वाजलेत आणि आम्हाला 11:30 वाजता फोन आलेला की आडेली या गावातून कांबळेवीर नितीन मांजरेकर यांच्या घरी ही जवळपास 6 ते 7 फूट लांबीची मगर आले आणि आम्ही सर्व टीम वाईल्ड लाईफ रेस्क्यूअर सिंधुदुर्ग, अध्यक्ष तसेच सचिव आणि कमिटीचे सर्व मेंबर आम्ही मिळून ही मगर ग्रामस्थांच्या मदतीने आम्ही ही मगर पकडली आहे आणि ही मगर आम्ही आता फॉरेस्टच्या ताब्यात देणार आहोत. पकडलेली मगर पुढील कार्यवाहीसाठी अखेरी वन विभागाच्या ताब्यात देण्यात आली. या धाडसी मोहिमेत संस्थेचे अध्यक्ष विष्णू मस्के, डॉक्टर प्रसाद धुमक, दीपक दुधोडकर, सिद्धेश ठाकूर, प्रसन्ना गंगावणे आणि मंदार गावडे यांनी सक्रिय सहभाग घेतला. तसंच नितीन मांजरेकर, श्रीधर मांजरेकर, केशव होटावडेकर, संतोष पेडणेकर, शुभम पेडणेकर, प्रमोद सावळ आदी ग्रामस्थांनी महत्त्वाची मदत केली. आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफर्सची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. देवगड हापूसच्या नावाखाली कर्नाटकी हापूसची विक्री होत असल्यामुळे देवगड हापूस आंबा बागायतदार संघटना आक्रमक झालेली पाहायला मिळाली.
कोसरगाव टोल नाका येते पूर्णतः कर्नाटकची आहे बघा. हापूस दाखव. आहेत नाव जाऊ. आणि यांना आम्ही पूर्णतः स्टॉल जे आहेत ते उद्ध्वस्त केले आहोत शेतकरी म्हणून. हे नाव देवगड हापूस म्हणून दिले आहे आणि पूर्णतः हे कर्नाटकची रद्दी आहे आणि त्याने पण मान्य केलं आहे की हा आंबा पूर्णतः कर्नाटकचा आहे आणि आणलाय कर्नाटकवरून. त्यामुळे जे कृषी अधिकारी किंवा इतर लोक सांगतात आमच्या देवगडला येऊन दाणे टाकतात अन्न भेसळवाले वगैरे, त्यापेक्षा तुमच्या जवळ आहेत 2-4 किलोमीटरवरती यांच्यावरती पहिली कारवाई करा. आणि प्रशासनाला पण सांगतो की हे पहिलं बघा आणि नंतर आंबा बागायचा न्याय देत नाही ते बघा. आणि बोल. नमस्कार. आज कोसरगाव टोल नाका इथे जे आंब्याचे स्टॉल लागलेत, खरं तर हे स्टॉल सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पूर्ण हायवेवर खारेपाटणपर्यंत हे स्टॉल लागलेत आणि या स्टॉलवर देवगड हापूस म्हणून आपण बघू शकता. देवगड हापूसच्या बॉक्समध्ये हे कर्नाटकचे आंबे विकले जात आहेत. याचं उत्तम उदाहरण म्हणजे या बॉक्समध्ये कर्नाटकच्या न्यूजपेपरची रद्दी आहे. आणि आम्ही या ठिकाणी विचारणा केली असता या ठिकाणी हे आंब्याचे बॉक्स आम्हाला या ठिकाणी भेटलेत. आपण पुढच्या व्हिडिओत बघू शकता की हे सगळे आंब्याचे स्टॉल आम्ही उद्ध्वस्त करण्याच्या मनस्थितीत होतो. एकतर देवगड तालुक्यातला सगळा शेतकरी आंबा बागायतदार हा उद्ध्वस्त झालेला आहे यावर्षी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातला सगळा शेतकरी, रत्नागिरी जिल्ह्यातला सगळा शेतकरी या आंब्यांमुळे उद्ध्वस्त झाला आहे. आज जो मार्केटमध्ये रेट पडला आहे तो रेट पडलाय तो फक्त ह्या कर्नाटकच्या आंब्यामुळे रेट पडलेला आहे. आणि हे रत्नागिरीची देवगड हापूस, रत्नागिरी हापूसच्या या बॉक्समध्ये ही रद्दी टाकून हे आंबे पर्यटकांची दिशाभूल करून विकत आहेत. त्याचा जाहीर निषेध करतो आणि हे स्टॉल उद्यापासून लागता कामा नयेत. खरं तर देवगड तालुक्यातल्या आंबा बागायतदारांवर या ठिकाणी अन्न व औषध प्रशासनाने कारवाई केली. त्याचा व्हिडिओ गेल्या काही दिवसात आपल्यापर्यंत पोहोचला असेल, परंतु हे कर्नाटकचे आंबे विकणाऱ्या लोकांवर काही कारवाई होत नाही आहे. याचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्यांच्याकडनं काय तुम्हाला पैसे मिळतात काय हे या ठिकाणी जाहीर करायचं आहे अन्न व औषध प्रशासनाने. मी ठाण्याचे आयुक्त जे बसतात अन्न व औषध प्रशासनाने त्यांना या ठिकाणी आव्हान करतो की लवकरात लवकर या सिंधुदुर्ग जिल्ह्यात जे कर्नाटकचे आंबे विकले जातात त्यांच्यावर कारवाई नाही केलात तर तुम्हाला हे महागात पडेल. बाहेरच्या राज्यातील आंबा विशेषतः केरळ, कर्नाटक, तामिळनाडू, गुजरात, कोकणातला देवगड हापूस, रत्नागिरी हापूस, वेंगुर्ला हापूस या नावानं राजरोसपणानं विकला जातोय. हे गेल्या 1.5 महिन्यापासून मी सातत्यानं सांगत आलेलो होतो. अर्थात पुण्या मुंबईमध्ये हे विकलं जातंय असं मी सांगत होतो, परंतु आंबा बागायतदारांनी चौकसपणानं बघितल्यानंतर, माहिती घेतल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की हे लोण तर कोकणापर्यंत पोचलेलं आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या बाजूला बाहेरचा आंबा कोकणातला म्हणून लेबल लावून राजरोसपणानं विकला जात होता आणि ते शेतकऱ्यांनी पकडलेलं आहे. म्हणजे एकाच वेळी ग्राहकांची फसवणूक आणि कोकणाच्या आणि विशेषतः देवगड, रत्नागिरी, वेंगुर्ला या ब्रँडच्या नावाचा गैरवापर हे राजरोसपणानं चालू आहे. मुळामध्ये ज्या पद्धतीनं कोकणातला आंबा विकला जातोय तेवढं उत्पादनच झालेलं नाही तर हा आंबा येतोच कुठून, हा प्रश्न आम्ही वारंवार विचारत होतो. आज ते कार्यकर्त्यांनी सिद्ध करून दाखवलं आहे की ही बनवाबनवी आहे. एका बाजूला हे चित्र दिसत असताना दुसऱ्या बाजूला आमच्या कोकणातल्याच शेतकऱ्यांनी, काही महिलांनी बाजारामध्ये स्थानिक आंबा विकायला गेलेला असताना तुमच्याकडं आंबा विक्रीचा परवाना आहे का, तुम्ही त्याची योग्य पद्धतीनं आंबा पिकवला आहे का, अशा प्रकारचा आक्षेप घेऊन अन्न आणि भेसळ प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी स्थानिकांना त्रास द्यायचा उद्योग केला आहे. एकूणच काय, कोकणातल्या लोकांना सुखानं जगूनच द्यायचं नाही
असं सरकारनं ठरवलंय का? हे मुजोर अधिकारी असा त्रास देत असताना सरकार काय करतंय? स्थानिक लोकप्रतिनिधी काय करतायत? बाहेरचा आंबा राजरोसपणानं इथं विकले जात असताना माझ्यासारखा माणूस बाहेरचा कोकणाची बाजू मांडतो म्हणून मला नावं ठेवण्यापेक्षा हे तुमच्या बुडाखाली काय जळालंय ते बघा, त्याबद्दल आवाज उठवा, इथं मर्दमुखी दाखवा, एवढंच माझं कोकणातल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना सांगणं. आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा. मुंबई गोवा महामार्गावरील झाराप जांभळी इथं शनिवारी रात्री 9:30च्या सुमारास एक नवीन महिंद्रा ईव्ही इलेक्ट्रिक कारचा वेग अचानक अनियंत्रितपणे वाढल्यानं भीषण अपघात घडला. भरधाव वेगातली कार थेट रस्त्यालगतच्या एका गॅरेजमध्ये घुसली. या थरारक अपघातात कोणती जीवितहानी झाली नसली तरी वाहनांचं प्रचंड नुकसान झालंय. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. शनिवारी मध्यरात्रीपासून कणकवली शहरासह ग्रामीण भागात वादळी वारे आणि पाऊस सुरू झाला होता. एवढी मोठ्या प्रमाणात आलेल्या वाऱ्यामुळे शहरातील चौंडेश्वरी मंदिर नजीक नगरसेवक बंडू हरणे यांच्या घरावर रुद्राक्षांच्या झाडाची मोठी फांदी पडली. यात घराची कौले फुटून घराचं नुकसान झालंय. आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध. आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08. कोल्हापूर विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या 5 जिल्ह्यांमधील शिक्षकांच्या व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित असलेल्या विविध शैक्षणिक समस्या सोडवण्याकरता एक महत्त्वाची आढावा बैठक संपन्न झाली. कोकण विभागाचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली आणि शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कोल्हापूर विभागाच्या शिक्षण उपसंचालक प्रभावती कोळेकर यांच्या कार्यालयात ही बैठक पार पडली.
या बैठकीला पाचही जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी, मुख्याध्यापक संघाचे पदाधिकारी, विविध संघटनांचे प्रतिनिधी आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी आक्रमक भूमिका घेत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वर्गासह मुख्याध्यापकांचे अनेक प्रश्न मार्गी लावले. बैठकीदरम्यान आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी शिक्षण उपसंचालक कार्यालयातील लिपिक कर्मचाऱ्यांकडून शिक्षकांची कामे जाणीवपूर्वक रखडवली जात असल्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. तर लवकरच काही दिवसात इतर प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिलं. या आढावा बैठकीत शिक्षकांच्या जवळपास 180 व्यक्तिगत समस्यांचं निवेदन शिक्षण उपसंचालक कोळेकर यांना देण्यात आलं. ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 1064 77. जिल्ह्यात वारंवार निर्माण होणाऱ्या वीज समस्यांबाबत सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटनेच्या वतीने सोमवारी सकाळी अधीक्षक अभियंता कुडाळ यांची भेट घेऊन चर्चा करणार असल्याचं सामाजिक कार्यकर्ते नंदन वेंगुर्लेकर यांनी सांगितलं आहे. पाहूयात. नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाची उपसमिती असलेली सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना ही संघटना 4 वर्षापूर्वी आपल्या सिंधुदुर्गामध्ये स्थापन झाली आणि जिल्ह्यातील 3,60,000 प्लस वीज ग्राहकांसाठी आम्ही आमच्या वीज ग्राहक संघटनेतर्फे त्यांच्यावर जर अन्याय झाला, त्यांना जर MSCB या महावितरण कंपनीने जर त्रास दिला तर त्या विरोधामध्ये अगदी आवश्यकता पडल्यास टोकाची भूमिका सुद्धा आम्ही घेऊन संबंधित अन्यायग्रस्त वीज ग्राहकाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही गेली 3 वर्ष संघर्ष करीत आहोत. आत्ता पुढच्या महिन्यामध्ये किंवा किंबहुना याच महिन्यामध्ये आता पावसाळा सुरू होतोय. मागच्या 8 दिवसामध्ये 2-3 वेळा अवकाळी पाऊस सुद्धा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुरू झालेला आहे आणि अजून पावसाला फार मोठी सुरुवातच न होता MSCB हे उघड्यावर पडलंय अशी परिस्थिती सध्या दिसते. कारण 4 दिवसापूर्वी जो पाऊस पडला, काल जो पाऊस पडला, त्यामध्ये सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 60 ते 70% भाग आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हा काळोखामध्ये गेलेला होता. म्हणजे अगदी ताजं उदाहरण जर म्हटलं तर आंबोलीमध्ये कालच्या 2 दिवसामध्ये आम्ही काही कामानिमित्त तिथे गेलेलो होतो, तर आंबोलीमध्ये सुद्धा गेल्या 8 दिवसातले 4-5 दिवस तिथे लाईटच नाहीये आणि काल संध्याकाळी जी लाईट गेली आहे ती सकाळपर्यंत लाईट आलेली नव्हती. ह्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटनेच्या वतीने आम्ही तमाम वीज ग्राहकांना आवाहन करतो की उद्या सकाळी 11 वाजता आपल्या 433 ग्रामपंचायती आणि 8 शहर, 8ही तालुक्यातील जास्तीत जास्त वीज ग्राहकांनी अधीक्षक अभियंता महावितरण कुडाळ सिंधुदुर्ग यांना भेटण्यासाठी स्वतःचे तक्रार अर्ज, स्वतःच्या अडचणी, समस्या लेखी आणि तोंडी स्वरूपामध्ये अधीक्षक अभियंता यांच्यासमोर मांडण्यासाठी स्वतः जातीनिशी त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि आपले प्रॉब्लेम जोपर्यंत आपण महावितरणला ठणकावून सांगत नाही तोपर्यंत आपल्या ह्या प्रॉब्लेमना सोल्युशन्स आपल्याला मिळणार नाही आहे. या बाबतीमध्ये माननीय पालकमंत्री साहेबांनी सुद्धा 3-4 दिवसापूर्वी एक आढावा बैठक घेतलेली होती आणि त्यावेळेला सुद्धा सक्त सूचना दिलेल्या होत्या ह्या सगळ्या महावितरणच्या अधिकाऱ्यांना. पण अजूनही महावितरणचे अधिकारी जागे झालेले नाही आहेत आणि उद्या आम्ही जी भेट घेतोय त्या झोपलेल्या लोकांना जागं करण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातील वीज ग्राहक, आमचं व्यापारी महासंघ आणि आमची वीज ग्राहक संघटना एकत्रितरित्या भेट घेऊन अनेक समस्यांची जाणीव करून देण्यासाठी आम्ही उद्या सगळे एकत्र त्या ठिकाणी कार्यालयात जाणार आहोत. जास्तीत जास्त वीज ग्राहकांनी उपस्थित राहावं आणि आम्हाला सहकार्य करावं अशी आम्ही विनंती करीत आहोत. धन्यवाद. वीज महावितरणकडून बसवण्यात येणारे स्मार्ट मीटर हे वीज ग्राहकांवर अन्यायकारक आहेत. हे स्मार्ट मीटर वेगवेगळ्या मार्गाने उद्या ग्राहकांना त्रासदायक होणार आहेत. आज आपण वीज बिल भरले नसेल तर ऑनलाईन एरर थ्रू आपली वीज ही
बंद केली जाते. त्यामुळे ग्राहकांना गावातील जिथे नेटवर्क नाही आहे, जिथे वीज बिल भरता येत नाही वेळेमध्ये, किंवा ज्या गावातील काही नागरिकांना, गरीब असणाऱ्या नागरिकांना 2-2 महिने कधीतरी बिल भरता येत नाही, अशा लोकांचं लाईट ही महिन्यामध्ये कट केली जाईल. त्याचा आर्थिक मनस्ताप हा वीज ग्राहकांना सोसावा लागणार आहे. त्यामुळे स्मार्ट मीटरच्या विरोधात सुद्धा ग्राहकांनी आपला रोष, संताप व्यक्त करायचा आहे. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. सुंदर सावंतवाडी म्हणून ओळख असलेल्या सावंतवाडी शहराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कारोडे आणि सावंतवाडीच्या सीमेवरील भागात सध्या कचऱ्याचे प्रचंड साम्राज्य निर्माण झाले आहे. शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याचा दावा करणाऱ्या पालिकेच्या कचरा डेपो शेजारील मुख्य रस्त्यालगतच्या भागाची कमालीची दुरवस्था झाली असून यामुळे शहरात प्रवेश करताना नाक हातात धरून प्रवेश करावा लागत आहे. सावंतवाडी शहरात प्रवेश करतानाच प्रवाशांचं स्वागत कचऱ्याच्या दुर्गंधीनं होत आहे. कचरा डेपोच्या परिसरासह लगतच्या मुख्य रस्त्याच्या कडेला प्लास्टिक पिशव्या, टाकाऊ वस्तूंचे ढीग साचले आहेत. नुकतीच या डेपोला आग लागली होती. यावेळी या रस्त्यावरील कचऱ्यालाही आग लागली होती. हा कचरा सीमेवरील भागातील लोकांकडून टाकला जात असल्याचं म्हटलं जात आहे. हा कचरा सीमेवर टाकला जात असल्यानं तो उचलावा कोणी हा प्रश्न निर्माण होत असल्यानेच कचऱ्याचा ढिगारा साचत चालला आहे. या साचलेल्या कचऱ्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणावरती दुर्गंधी पसरली आहे. दरम्यान नगरपालिकेने केवळ अंतर्गत स्वच्छतेवर भर न देता शहराच्या प्रवेशद्वारावर आणि कचरा डेपो शेजारील भागात पसरणाऱ्या या कचऱ्याची त्वरित विल्हेवाट लावावी, या जागेची स्वच्छता करावी अशी मागणी स्थानिक नागरिक आणि पर्यावरण प्रेमींमधून केली जात आहे. आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध. आमचा पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08. सुरश्री संगीत ग्रुप सावंतवाडी यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या स्वरोत्सव या विशेष संगीत मैफिलीस रसिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. पुण्याच्या सुप्रसिद्ध गायिका रश्मी मोगे आपल्या सुरेल गायनानं रसिकांना मंत्रमुग्ध केलं. त्यांना तबला साथ नीरज भोसले, हार्मोनियम मंगेश मेसरी तसंच पकवास साथ मनीष तांबोस्कर यांनी केली. पाहूयात. मोरया मोरया
आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. सरमळे शीतवाडी येथील रामू बाबू जंगले या युवकाची अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत महाराष्ट्र पोलीस दलात निवड झाल्याबद्दल गावात गौरव सोहळा आयोजित करण्यात आला. मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पडला. यावेळी व्यासपीठावर रामू जंगले यांची आई वडील सौ सावित्री बाबू जंगले, सिंधू मित्र सेवा सहयोग प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीणकुमार ठाकरे, डॉक्टर मुग्धा ठाकरे, तळवडे तलाठी कुमल चौधरी, प्राथमिक शिक्षक पतपेढीचे अध्यक्ष सीताराम लांबर, माजी सैनिक विठ्ठल लांबर, निवृत्त पोलीस उपनिरीक्षक सुभाष सावंत आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत सरमळे शीतवाडीतील रामू जंगलेनं महाराष्ट्र पोलीस दलात नियुक्त झाल्यानं विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्याचा सन्मान करत त्याच्या पोलीस सेवेतील पुढील उज्ज्वल वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या सन्मान सोहळ्याचं नियोजन समस्त शीतवाडी आणि सिंहगर्जना ग्रुप यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. 2 वेळा तो 1-2 मार्कांनी वेटिंगला राहिला, पण येणाऱ्या भरतीमध्ये त्याचं 100% सिलेक्शन होईल आणि त्याचा सत्कार असाच आपण सर्व मिळून कौतुक वाटतं. आज भारती पाटील सारखी मुलगी सुद्धा पोलीस दलामध्ये काम करत आहे. त्यामध्ये आता रामूची परिस्थिती फार बिकट असणारी ही परिस्थिती होती. या परिस्थितीवर मात करून रामू गेला. मला आज इथे कार्यक्रम बघितल्यानंतर रामूसाठी आम्ही हा कार्यक्रम मुळीच नाही केलेला. सर सुद्धा म्हणाले मगाशी, हा कार्यक्रम रामूसाठी मुळीच नाही. हा कार्यक्रम तुमच्या माझ्या घरात जी मुलं, छोटी छोटी मुलं, शाळेत जाणारी, सध्या शाळेत जाणारी मुलं आहेत, नव्हे तर कॉलेज करणारी मुलं आहेत, या सगळ्यांसाठी हा रामू एक आदर्श होत आहे. रामूच्या या आदर्शातून आपल्याला एकच करायचं आहे, जिद्द आणि चिकाटी कायम ठेवायची आहे. रामू आज पोलीस दलामध्ये गेलेला आहे. रामूने केलेली मेहनत आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. आज आपली मुलं अशी आहेत की त्याच्याही पलीकडे जाऊन ते आपलं करिअर करतील अशी प्रेरणा या रामूच्या या आजच्या कार्यक्रमातून घ्यावी. आणि मी म्हणतो, रामूने केलं त्यामागे या ठाकरे सरांसारखे आणि त्याला लाभलेले अनेक जे देवदूत आहेत. खरंच काम करणाऱ्या माणसाला देवदूत कुठेही सापडतो. एवढीच महत्वाची आहे. मला पुढे जाण्याची असणारा जो माझ्या मनातील विचार आहे तोच फार महत्वाचा आहे. आणि त्याच विचारातनं आज ही मुलं पुढे गेलेली आहे. आज कदाचित संधी जंगले या ठिकाणी नाहीये, पण त्याला निश्चितपणे खूप मोठा अभिमान वाटला असेल आज या केसरी धनगरवाडीचा. आपल्याला माहिती आहे आपल्या सगळ्यांची परिस्थिती कशी असते, पण त्यांनी प्रशिक्षणासाठी जायला ठरवलं आणि मग माझ्याकडे आला. आमचं सिंधू मित्र प्रतिष्ठान आहे, त्यांनी आर्थिक सहाय्य आम्ही दिलं. आता आर्थिक सहाय्य देण्यासाठी खूप काही लागतं का नाही, मुलाची हुशारी लागते. रामू आर्थिक सहाय्यतेमुळे झाला का बिलकुल नाही, तो त्याच्या परिश्रमाने झाला. आम्ही फक्त त्याला मदत केली. आणि त्या प्रशिक्षणानंतर ओरोशा अकॅडमीमध्ये त्यांनी काही दिवस शिक्षण घेतलं. शिक्षण घेतल्यानंतर महाराष्ट्र सुरक्षा मंडळामध्ये त्याची नियुक्ती झाली. त्यावेळेला एका अग्निशमन केंद्रामध्ये त्याची नियुक्ती झाली. पुढच्या अभ्यासाला वेळ मिळत नव्हता. कसे बसे 4-5 महिने केले आणि त्यांनी ती नोकरी सोडली. मला धक्का बसला. म्हटलं हातात आली नोकरी हा सोडतोय. घरच्यांचं काय झालं असेल मला माहित नाही. मला माहिती आहे रामूनी त्याच्यासाठी भरपूर शिव्या खाल्ल्या असतील हातातली नोकरी सोडली म्हणून. आणि मग त्याच्यानंतर त्याने अकॅडमीचा प्रवास सुरू केला. पुन्हा एकदा लेखी परीक्षेमध्ये रामू अव्वल असायचा, कारण की अभ्यास मोठा होता. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे रामू ज्यांना शिकवायचा ती मुलं पोलीस व्हायची. अकॅडमीमध्ये रामू म्हणजे मार्गदर्शक म्हणून काम करत होता. जी अकॅडमीची मुलं होती त्यांना सांभाळायचा. हे सगळं करत असताना मुलं सिलेक्ट होती ती रामू प्रयत्न करत होता. आपल्याकडे जातीचा मोठा प्रॉब्लेम आहे, आपल्याकडे व्हॅलिडिटी कोणाला मिळत नाही. त्यामुळे रामूला एनटी मधलं नाही तर ओपन मधलं कम्प्लीट करायला लागलं. ओपन मधलं तो सिलेक्ट झालाय, सर्वसाधारण गटामधलं तो सिलेक्ट झालाय. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. मधल्या 1.5-2 वर्षाच्या कालावधीमध्ये रामूचे फोन आले, रामू भेटायला आला नाही. भेटायला आला नाही तर मला वाईट वाटायचं, म्हणजे मला चिंता वाटायची काय चाललंय याचं, काही समजायला येईना. रामू फोन करत नव्हता. कधी फोन केला त्या अकॅडमीमध्ये आहे सर बस एवढंच बोलायचं. आणि कधीतरी बोलायचं की सर झालंच पाहिजे, यावेळेला इकडे झालं पाहिजे, तिकडे झालं पाहिजे, इकडे 1 मार्काने राहिलं, तिकडे 2 मार्काने राहिलं, ग्राउंड मध्ये थोडा कधी कमी पडला.
आणि त्यात कोविड आणि सगळे संकट एकाच वेळेला सगळे होत होते रामूच्या मध्ये. मी हारलो पण रामू नाही हारलो. म्हणजे माझा मी डगमगायला लागलो, रामू आता सिलेक्ट होईल की नाही होईल, पण रामूची जिद्द होती. आणि ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी मला फोन केला रामूने, सर मला तुम्हाला भेटायचं, तुम्ही कुठे आहात? म्हटलं घरी नाही, दवाखान्यामध्ये तिकडेच. रामू ओपडी मध्ये आला, नमस्कार केला, रिझल्ट दाखवला, पेढे घेऊन आला होता, मिठी मारली. आणि त्याला जेवढा आनंद झाला असेल, त्याच्या आईबाबांना जेवढा आनंद झाला असेल, त्याच्यापेक्षा कितीतरी पट मला आनंद झाला होता. आणि मला थोडंसं हायसं वाटलं होतं की माझा रामू सिलेक्ट झाला. रामूची तळमळ स्वतःपुरती होती का? तर बिलकुल नाही. रामूने गावाचा पण विचार केला होता. कोविडमध्ये काय परिस्थिती झाली होती आपल्याला माहिती आहे. त्याच्या आधी मी एका दसऱ्याला या ठिकाणी मुक्काम केला होता, रामूच्या घरी राहिलो होतो, जिथे आपलं गजल नृत्य होते, जिथे मंदिर आहे त्याच घरामध्ये मी मुक्कामी होतो. ते रात्रभर त्या ठिकाणी थांबलो होतो, ते फक्त रामूमुळे, रामूच्या प्रेमामुळे. त्या प्रेमाची उतराई म्हणून काय करायचं, तर आपण कोविड झाले आरोग्य शिबिर आपण इथं घेतलं होतं. तुम्हाला जर काही लोकांना आठवत असेल, मास्क लावून आपण दूर दूर रांगा लावून सगळ्यांची तपासणी केली, ती औषधं दिलं होतं. त्यात तो पण आग्रह रामूचाच. म्हणजे रामू गावाचाही विचार करत होता, स्वतःचाही विचार करत होता. जनरली जे गावामधनं बाहेर पडतात ती मुलं आपल्या पुरतं मर्यादित राहतात. संदीपला इच्छा झाली की एमपीएससी करायची. हा म्हटलं सर त्याला पुस्तकं द्या, असा दादांची पुस्तकं त्याला दिली. संदीपने अभ्यास सुरू केला, पण सुदैवानं त्याचं दुबईला सिलेक्शन झालं आणि संदीप निघून गेला. म्हणजे लग्नाला आला होता, बाकी दुबई. म्हणजे हुशार मुलं हेरून त्यांच्या पाठीशी रामू सतत उभा राहिला. म्हणजे स्वतःचं करत असताना दुसऱ्याचं जे कौतुक आहे, दुसऱ्याच्या या परिश्रमाची चीज करणं, त्याला यश मिळणं, हा विचार रामूच्या मनामध्ये होता. आणि हा खरंच म्हणजे आपण जे अध्यात्मामध्ये म्हणतो ना परमार्थ, तो परमार्थ हा रामूने लहानपणापासून जोपासला. आणि हे रामूचं मोठेपण. आणि हे मोठेपण जर कुठून मिळालं असेल तर त्याच्या आईबाबांनी दिलेल्या संस्कारामधून ते आलं असेल. याच्या पलीकडे दुसरे संस्कार त्याच्यावरती असूच शकत नाही. ते आईबाबाचे संस्कार आहे आणि आई बाबांनी केलेल्या संस्कारामुळे रामू इथेपर्यंत घडलेला आहे, याचा मला पूर्ण विश्वास आहे. रामूविषयी खूप काही बोलता येईल, कारण की माझा मुलगा मगापासून सावंत सर म्हणतात या सगळ्यांना की हा कार्यक्रमाची गरज तयार केला पाहिजे. मगाशी सरांनी म्हटलं होतं की शिवाजी महाराजांना पाहून आजपर्यंत आपण घडत आलेलो आहे, पण आपल्या आपल्या क्षेत्रातला शिवाजी हा प्रत्येक गावात निर्माण झाला पाहिजे. आणि त्या आपापल्या क्षेत्रातला शिवाजी ज्या वेळेला आपापल्या गावामध्ये तयार होईल, त्या शिवाजीकडे पाहून अनेक शिवाजी तयार होतील, अनेक मावळे तयार होतील. सुदैवानं तुमच्या गावामध्ये 2 शिवाजी तयार झालेले आहेत. झाशीची राणी तयार झाली आहे पाटील, भारती पाटीलच्या रूपाने, आणि पोलीस दलामधला शिवाजी रामू तयार झालेला आहे. मला खूप अपेक्षा आहे रामूकडनं, कारण की रामूला एमपीएससी करायचं होतं, अधिकारी व्हायचं होतं, पण काही परिस्थितीमुळे, काही स्ट्रगलमुळे त्याचं ते स्वप्न राहून गेलेलं आहे. परंतु रामूने आता यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामधलं ग्रॅज्युएशन पूर्ण करावं. एक वेळा पदवी मिळाली की त्याला डिपार्टमेंटल एक्झाम देतात किंवा एमपीएससी दिलेलो आहे. त्या परिस्थितीला जर विसरलो तर आपण जमिनीपासून वरती जातो आणि आपले पाय कधी जमिनीवर असावे. आणि मला विश्वास आहे की रामूचे पाय नेहमी जमिनीवर असेल आणि जमिनीवर राहूनच तो लोकांची सेवा करेल. आणि ज्या सेवा भावनेनं रामू आतापर्यंत काम करत आला, ती सेवा भावना तो पोलीस खात्यामध्ये पण दाखवेल. आणि निश्चितच आपण सर्व देवांकडे प्रार्थना करूया की रामूवरती सगळ्या अधिकाऱ्यांची मर्जी राहील, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असू द्या, त्याचं आरोग्य चांगलं राहील, त्याचं जे आयुष्य आहे ते दीर्घायुष्य असेल, सुखी असेल, आनंदी असेल. आणि एवढं सगळं करत असताना त्याचं गावावरचं प्रेम कसुभरी कमी होणार नाही, याची ग्वाही मी आपल्याला देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. शिरोडा केरवाडीत मच्छीमार बोट बुडाली, एक बेपत्ता, दोघांना वाचवण्यात यश. देवगड हापूसच्या नावाखाली कर्नाटकी हापूसची विक्री, आंबा बागायतदार संघटना आक्रमक. आणि सुंदरवाडीच्या वेशीवर दुर्गंधीचा वास. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.